आश्वासनाप्रमाणे आज रात्रीच्यान हणकुण ग्रीडांतल्यान हळगा गाडसाळ ग्रामपंचायत वाठारात वीज पुरवठो सुरू। कारवार हळगा गाडसाळ ग्रामपंचायत क्षेत्रातले भाजप नेते चेतन बांदेकर आणि युवा नेते संतोष गोवेकर हेमी शनिवार तारीख 16/5/2026 भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांबरोबर कारवार केईबी कार्यालयाक भेट दिवन हळगा, उळगा, हळगेजूग आणि घाडसाळ भागात सदाच जाती आशिल्ल्या वीज खंडितामुळे नागरिकांक जावच्या त्रासाबद्दल केईबी अधिकाऱ्यांबरोबर सविस्तर चर्चा केली। या वेळार हणकुण ग्रीडा येवजी कदरा ग्रीडांतल्यान वीज पुरवठो दिते आशिल्ल्यान निर्माण जाती आशिल्ल्या समस्येकडे अधिकाऱ्याचे लक्ष घालून परत हणकुण ग्रीडांतल्यान वीज पुरवठो सुरू करची अशी मागणी केली। या मागणीक प्रतिसाद दिते केईबी अधिकाऱ्यान 1 आठवड्याची मुदत घेतली आणि सगळी समस्या 1 आठवड्यात सोडयतले असे आश्वासन दिले। या आश्वासनाप्रमाणे आज रात्रीच्यान हणकुण ग्रीडांतल्यान वीज पुरवठो सुरू करतल्याची माहिती दिला। चेतन बांदेकर, संतोष गोवेकर, घाडसाळ ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष गिरीश कोटारकर, सुधाश्याम नाईक, चंदा नाईक, सदस्य किरण हुळगेकर, शरद नाईक, मंगेश गोवेकर, बाल्टीश बेरेटो तसेच भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपल्या मागणीची दखल घेतल्याबद्दल केईबी अधिकाऱ्याचे ग्रामस्थां वतीन आभार मानले। ಕಡ್ರಾಯಿಂದ ಕರೆಂಟ್ ನಿಮಗೆ ಹಳಗ ಹುಡುಗ ಎಲ್ಲ ನಾವು ಕಾಡ್ತಾ ಎಲ್ಲ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ ಸರ್। ಈಗ ಏನಾಗಿದೆ ನಿಮ್ಗೆ ಅದನ್ನು ಹೇಳ್ಬೇಕಂದ್ರೆ ನಮ್ಮದು ಹಳಗ ಕಡ್ರಾ ಬಿಡ್ರೆ ಏನಾಗಿದೆ ಮುಟ್ಟಿಗ ಕಮ್ಮರ್ಗಾಂವ್ ಎಲ್ಲ ಲೈನ್ ಬರೋ ಲೈನ್ ಒಳಗೆ ಸೊ ಅಲ್ಲೆಲ್ಲೋ ಒಂದು ಕಡೆ ಮರ ಬಿತ್ತು ಗಾಳಿಯಿಂದ ಏನೋ ಬಿದ್ದ ತಕ್ಷಣ ಇಮಿಡಿಯೇಟ್ ಲೈನ್ ಟ್ರಿಪ್ ಆಗುತ್ತೆ। ಲೈನ್ ಟ್ರಿಪ್ ಆಗಿದಾಗ ನಿಮ್ಗೆ ಹಳಗ ಹುಡುಗ ಕರೆಂಟ್ ಹೋಗ್ಬಿಡುತ್ತೆ। ನಿನ್ನೆ ರಾತ್ರಿ ಮರ ಬಿತ್ತು ಕಡ್ರಾದಲ್ಲಿ ಸೊ ಅಲ್ಲಿ ಮರ ಬಿದ್ದು ಕಟ್ಟಾಯ್ತು ಆ ಲೈನ್ ಕ್ರಮ ಕಟ್ಟಾದಾಗ ನಿಮ್ಗೆ ಸಪ್ಲೈ ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗಿಲ್ಲ। ಸೊ ಕಡೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಎದ್ದು ನಾವು ನಮ್ಗೆ ಜನ ಕಸ್ಕೊಂಡು ಬೇರೆ ಸಪ್ಲೈ ಕುಡಿಯೋದು ಸೊ ಅಲ್ಲಿ 2-2.5 ತಾಸು ಲೇಟ್ ಆಗಿದೆ। आलिशान घर आता कारवारात साकारची सुवर्ण संधी। कारवारात बाळ शिवाजी कॉलेजा लागीं अत्याधुनिक सुविधांनी सजिल्ले फक्त 5 आकर्षक बंगल्यांचो खास प्रोजेक्ट। भक्कम आणि भूकंपरोधक RCC बांधकाम, आकर्षक सागवान लाकडाचे मेलामाइन पॉलिश मुख्य दरवाजा सहित उच्च दर्जाचे ब्रँडेड लॉक आणि संपूर्ण घरात मॉड्युलर इलेक्ट्रिकल स्विच। घरात विट्रिफाईड टाइल्स फ्लोरिंग, जिन्यासाठी ग्रेनाइट फ्लोरिंग आणि स्वयंपाकघरात ग्रेनाइट प्लॅटफॉर्मसह स्टेनलेस स्टील सिंक। प्रत्येक बंगल्यासाठी स्वतंत्र कार पार्किंग आणि खिडकीसाठी UPVC अल्युमिनियम स्लाइडिंग शटर। हॉलात टीव्ही, टेलिफोन आणि इंटरकॉम पॉइंट्स तसेच बेडरूमात AC साठी विशेष व्यवस्था। बाथरूमात उच्च दर्जाचे सॅनिटरी वेअर, CP फिटिंग्स आणि हॉट कोल्ड शॉवर सुविधा मिळतली। मर्यादित बंगल्याचो हो प्रोजेक्ट तुमगेल्या कुटुंबासाठी सुरक्षित, आरामदायी आणि आधुनिक निवास। अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा।